उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील तळेरे वैभववाडी दरम्यान रस्त्याची दुरवस्था झाली आहे। या मार्गाची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणीचं निवेदन नापणे, नाधवडे, कोकीसरे, निमरुळे गावच्या सरपंचांसह रिक्षा चालकांनी तहसीलदारांना दिले। आज तळेरे वैभववाडी हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो पूर्णपणे नादुरुस्त झाला आहे आणि आम्ही पेपरमध्ये तुमची या ठिकाणी बातमी वाचली होती की तुम्ही आवाज या ठिकाणी सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही दिलेली होती। तसेच आमचे रिक्षा संघटना असतील, तसेच जवळजवळ या 3-4 गावचे लगतचे जाणारे जे वैभववाडी तळेरे जे रोडकडे जाणारे लगतचे गाव आहेत त्या सरपंचाने आणि सर्व ग्रामस्थ, तसेच हे आपले जे वाहतूक जे रिक्षा संघटना असेल, टॅक्सी संघटना असेल, असे सर्व वाहनधारक आणि ग्रामस्थ यांच्या वतीने आम्ही तहसीलदारांना 15 ते 20 दिवसात रस्ता निर्धोक करावा असं आम्ही निवेदन दिले आहे। ते न झाल्यास आम्ही या ठिकाणी सर्वजण उत्स्फूर्तपणे रस्ता रोको करू असं आम्ही तहसीलदार साहेबांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे। रस्ता दरवर्षी आपण बघितलं तर नेमका याच स्पॉटला खराब होतो, याला जबाबदार कोण आहे? ठेकेदार आहेत, इथले पुढारी आहेत, काय कोण जबाबदार आहे? त्या ठिकाणी ठेकेदार व्यवस्थित काम न केल्यामुळे आज ही रस्त्याची दुरवस्था झालेली आहे। तरी संबंधित प्रशासन सुद्धा या ठिकाणी आपलं प्रशासन लक्ष देत नाही, संबंधित प्रशासन लक्षही देत नाही। त्यामुळे आज आम्हाला निवेदन देण्याची वेळ आलेली आहे। आंदोलन नेमकं काय करणार आहे? आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सर्व रिक्षा वाहतूक ज्या आमचे वाहतूक आहे, रिक्षा संघटनेचे रिक्षा असतील, टेम्पो असतील, हे सर्व आम्ही त्या रस्त्यावरती लावून वाहतूक ते दिवशी आम्ही रस्ता रोको करणार, अशा प्रकारे आम्ही रस्ता रोको करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।